दिवाळीच्या फराळातला एकदम चटपटीत पदार्थ तो म्हणजेच बाकरवडी। आणि आज आपण अगदी खुसखुशीत अशी बाकरवडी कशी बनवायची हे बघणार आहोत। तुम्ही याचं मसाल्याचं प्रमाण बघू शकता, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे। आणि त्यासाठी मी इथे घेतलेला आहे स्वच्छ चाळून घेतलेला 3 कप मैदा आणि त्यातच आता आपण घालूया 3 चमचे बेसन पीठ, अर्धा चमचा मीठ आणि इथे एक मोठा चमचा भरून मी ओवा घेतलेला आहे। तो अशा पद्धतीने हातावरती क्रश करून आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद खूप छान होतो। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथे आता आपल्याला यात तेल घालून घ्यायचं आहे। इथे मी आता सुरुवातीला तेलाच्या किटलीतल्या 2 पळ्या तेल मी घातलं होतं आणि ते मिक्स करून घेतलं। पण परत इथे मला थोड्याशा तेलाची अजून आवश्यकता वाटली, त्यामुळे मी अजून अर्धा पळी तेल इथे ॲड केलं, म्हणजे एकूण मिळून 2.5 पळ्या तेल मी इथे वापरलेलं आहे। अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यावरती त्याचा असा अलगद असा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे मोहन आपलं परफेक्ट झालेलं आहे। आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून अशा पद्धतीने आपल्याला हे घट्टसर असे मळून घ्यायचं आहे। आपण रेग्युलर चपातीला करतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे। आणि अशा पद्धतीने आपल्याला हे 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया। इथे पॅनमध्ये मी आता घेतले 3 चमचे तीळ, 3 चमचे धने आणि 3 चमचे बडीशोप, त्याचबरोबर अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं। आता आपल्याला हे लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे। आता हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे। आपण थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यात हे काढून घेऊया। यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा तिखट, 1 चमचा भरून गरम मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ आणि 3 चमचे साखर। तिखटाचं प्रमाण इथं तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता। आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे। आणि इथे आपला मसाला बनवून तयार झालेला आहे। पीठसुद्धा आपलं जवळजवळ 15 ते 20 मिनिटं छान भिजलेलं आहे। आता थोडंसं तेल टाकून त्याला अशा पद्धतीने आपण मळून घेऊया। रोल करून घ्यायचा आहे पिठाचा आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे कट करून घ्यायचे आहे। या पद्धतीने आपल्याला याचा असा गोळा बनवायचा आहे। आणि आता आपण याची चपाती लाटून घेऊया। चपाती लाटण्यासाठी पिठाचा किंवा एक्स्ट्रा तेलाची इथे गरज पडत नाही। आणि इथे एवढी पातळ अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे। खरं तर याला आकाराची काहीच गरज नसते, पण आपल्याला रोल व्यवस्थित करता यावं यासाठी मी याला रेक्टँगल शेपमध्ये या पद्धतीने कट करून घेतलेला आहे। आणि यावरती आपण आता ही चिंच आणि गुळाची चटणी लावून घेऊया। या चटणीचा एक फायदा असा होतो की यामुळे टेस्ट तर छान येतेच, पण त्याचबरोबरीला आपला मसालासुद्धा त्याला व्यवस्थित चिटकून त्याच्यावरती बसतो। आणि यावरती मी आता बनवलेला मसालासुद्धा टाकून घेते आहे। अशा पद्धतीने मसाला टाकून घेतलेला आहे। त्याचबरोबर छोटे शेवसुद्धा आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायचे आहे आणि हाताने अशा पद्धतीने थोडंसं हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे। आणि इथे तुम्हाला दिसत असेल मी सगळीकडनं थोडी थोडी जागा सोडलेली आहे, जेणेकरून मसाला बाहेर येणार नाही। आणि इथे अशा पद्धतीने थोड्याशा पाण्याचा वापर करून सुरुवातीला मी याच्या कडा बंद करून घेतल्या आणि अशा पद्धतीने याचा आता आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे। रोल करताना हा रोल अलगद करायचा आहे, पण तो तितकाच घट्टसुद्धा झाला पाहिजे, जेणेकरून मसाला त्यातून बाहेर येणार नाही। त्यामुळे शक्यतो रोल घट्ट बनवायचा। बोटाला थोडंसं पाणी लावून असं पसरट करून घ्यायचं आहे आणि हा रोल आपल्याला बंद करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपला रोल बनवून तयार झालेला आहे। आता आपण याला कट करून घेऊया। कट करताना थोडंसं पसरल्यासारखं होतं, पण परत याला हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे। आणि इथे अशा पद्धतीने मी सर्व बाकरवडी बनवून घेतलेली आहे। इथे आता तेल कडकडीत गरम झालेलं आहे। यामध्ये आता आपण ही वडी तळून घेऊया। शक्यतो बाकरवडी तळताना त्याला एकदाच हलवायचे, जेणेकरून त्याचा मसाला जो आहे तो बाहेर येणार नाही। आणि इथे आपली वडी तळून तयार झालेली आहे आणि रंग एकदम छान आलेला आहे। अशा पद्धतीने बाकरवडी बनवून तयार झालेली आहे। व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा।